मित्रांचं शेअर मार्केट मराठी या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, एका शेअर्समध्ये मागील 1 महिन्यापासून कंटिन्युअस जवळपास 7.56% म्हणजेच ₹200 हा शेअर्स पडलेला आहे. तरी पण हा शेअर्स तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अवश्य ठेवा. कारण हा शेअर्स ठेवण्यापूर्वी या कंपनीचे सर्व पॅरामीटर्स तुम्हाला मी दाखवतो. मित्रांनो, 6 महिन्यामध्ये जर या कंपनीचे तुम्ही रिटर्न्स पाहिलात तर 35.21% इतके रिटर्न्स, तर 1 वर्षामध्ये 49.94 म्हणजे 50% रिटर्न्स दिलेला आहे. तर 5 वर्षामध्ये 626% इतके रिटर्न्स या शेअर्सनं दिलेला आहे. तर मॅक्झिमम या कंपनीनं 54,630% इतके रिटर्न्स दिलेला आहे. चार्ट पॅटर्न बघा, खूप स्ट्रॉंग असा चार्ट पॅटर्न आहे. त्या कंपनीचं नाव पाहण्यापूर्वी त्या कंपनीचे सर्व पॅरामीटर्स आपण पाहूया. मित्रांनो, कधीही कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करण्यापूर्वी आपण त्या कंपनीचे सर्व पॅरामीटर्स पाहणं खूप महत्त्वाचं आहे. त्यातील एक पॅरामीटर्स चार्ट पॅटर्न तर खूप स्ट्रॉंग आहे. आता पाहूया आपण कंपनीचं P&L मागील 5 वर्षाचं 17, 18, 19, 20 आणि 21 या 5 वर्षामध्ये कंपनीची जर तुम्ही विक्री पाहिलात तर विक्री पहा 12,800 करोड, 15,600 करोड, 19,000, 20,000, 20,600 करोड. कंटिन्युअस कंपनीची विक्री ही वाढत आहे. तर त्यामुळं कंपनीचं जर नेट प्रॉफिट तुम्ही पाहिलात तर 761 करोड 17 साली, 18 साली 1162 करोड, 19 साली 1300 करोड, 20 साली 1500 करोड आणि 21 साली थोडंसं काहीतरी खर्च झाल्यामुळं प्रॉफिट हे कमी दाखवत आहे. परंतु मित्रांनो, कंटिन्युअस कंपनीचं प्रॉफिट हे वाढत आहे. अशी ही प्रॉफिटेबल कंपनी आहे. या कंपनीचं नाव पाहण्यापूर्वी आपण कंपनीच्या बॅलन्स शीटमधील एक महत्त्वाची गोष्ट पाहूया. मागील 5 वर्षामध्ये जर तुम्ही कंपनीचं बॉरोइंग जर पाहिलात तर बॉरोइंग पहा, कंटिन्युअस या कंपनीचं बॉरोइंग हे ₹0 इतकं आहे. म्हणजेच कंपनी ही डेप्ट फ्री अशी कंपनी आहे. या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट तुम्ही डोळे झाकून करू शकता. कारण मित्रांनो, कंपनीकडे जर तुम्ही नेट कॅश फ्लो जर पाहिलात तर जवळपास 97 करोड इतका नेट कॅश फ्लो शिल्लक आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, या कंपनीनं मागील 5 वर्षामध्ये जर दिलेलं तुम्ही डिव्हिडंड पहा, 2017मध्ये या कंपनीनं 260% इतकं डिव्हिडंड दिलेलं आहे. 18मध्ये 375%, 19मध्ये 500%, 20मध्ये 400%, परत 21मध्ये 400%. हा कोरोनाचा काळ असून सुद्धा मित्रांनो, या कंपनीनं डिव्हिडंड अतिशय चांगलं दिलेलं आहे. कारण इथून इथवर डिव्हिडंड वाढत होतं, इथं थोडंसं कमी झालेलं आहे. कारण कंपनीचं प्रॉफिट हे कमी झालेलं आहे, तुम्हाला लगेच दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न दाखवतो. प्रमोटर्सकडे जवळपास 52.9% म्हणजेच 53% शेअर्स आहेत. तर एफ-आयजकडे 19% शेअर्स, पब्लिककडे 17%, तर डी-आयएसकडे जवळपास 10% इतके शेअर्स आहेत. ही एक लार्ज कॅप कंपनी आहे मित्रांनो. त्यामुळं या कंपनीमध्ये तुम्ही कधीही इन्व्हेस्ट करत असताना तुमचा पोर्टफोलिओमध्ये तुम्ही लार्ज कॅप कंपनीचे शेअर्स ठेवा, मिड कॅप कंपनीचे शेअर्स ठेवा. आता या कंपनीचं नाव तुम्हाला सांगतो. ही कंपनी आहे दिग्गज अशा टाटा ग्रुपची कंपनी टायटन्स. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड या कंपनीचे आहेत. झोया, तनिष्क, टायटन्स, त्यानंतर वॉचेस तयार करण्याचं काम ही कंपनी करते. हिऱ्याचे हार, त्यानंतर डायमंडचा व्यवसाय करते, ज्वेलरीचा व्यवसाय करते. अतिशय टॉप अशी ही लार्ज कॅप कंपनी आहे. जर कंपनीची तुम्ही महत्त्वाची गोष्ट जर पाहिलात तर कंपनीचं मार्केट कॅपिटल पहा, 2,07,684 करोड इतकं मार्केट कॅपिटल. P 125, 88 करोड शेअर्स आहेत. तर PB कंपनीचा 26.37 इतका आहे. तर मित्रांनो, डिव्हिडंड ही कंपनी अतिशय चांगलं देते. कॅश कंपनीकडं 512 करोड इतका कॅश शिल्लक आहे. फक्त 4,000 करोड कंपनीवर डेप्ट आहे. म्हणजेच ती कंपनी एक प्रकारची डेप्ट फ्री अशी कंपनी आहे. तर सेल्स ग्रोथ कंपनीची 2.96%, तर प्रॉफिट ग्रोथ थोडीशी कोरोनामुळे मायनस दाखवत आहेत. त्यामुळे तर कंपनीचं जे प्रॉफिट आहे ते कमी आहे. तरी पण मित्रांनो, अतिशय मल्टीबॅगरचा स्टॉक्स आहे. 20 वर्षापूर्वी ₹1-2चा स्टॉक्स आज जवळपास ₹25 तुम्हाला भेटत आहे. तर मित्रांनो, या शेअर्समध्ये तुम्ही डोळे झाकून गुंतवणूक करू शकता किंवा तुम्हाला आणखी काय वाटतं तुम्ही अवश्य सांगा. या कंपनीचे ब्रँड्स तुम्हाला दाखवतो. पहा मित्रांनो, या कंपनीचे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रँड्स आहेत. वॉचेस, त्याचबरोबर तुम्ही पहा वेगवेगळ्या पद्धतीचे तनिष्क, टाटा प्रोडक्ट्स म्हणजे टाटा ग्रुपची ही दिग्गज अशी कंपनी आहे. फास्ट्रॅक्स, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे ज्वेलरी, डायमंड्सचे हार ही कंपनी बनवण्याचं काम करते. आणि
अतिशय दिग्गज असा हा ग्रुप आहे टाटा ग्रुप. त्यामुळं आपण विश्वासानं डोळे झाकून ही कंपनी घेऊ शकतो. अनेक मोठमोठे दिग्गज उदाहरणार्थ जर तुम्ही पाहिलात तर राकेश झुनझुनवाला यांचा खूप मोठा स्टेक्स या टायटनमध्ये आहे. सोनाटा घड्याळ, त्याचबरोबर भिंतीवरचे घड्याळ, हातातील घड्याळ अशा वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स ही कंपनी बनवते. स्किन ॲम्फल ब्ल्यू, स्किन बाय टायटन, त्याचबरोबर टायटन आय प्लस वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स ही कंपनी बनवते. मित्रांनो, राकेश झुनझुनवाला यांचा 10,129 करोड इतका या कंपनीचे शेअर्स राकेश झुनझुनवाला यांनी घेतलेले आहेत. तर पहा, कंटिन्युअस त्यांची जवळपास शेअर्सची टक्केवारी तुम्हाला दिसेल. इथं थोडीशी त्यांनी इथंपर्यंत कमी केली होती, इथून परत त्यांनी वाढवलेली आहे. म्हणजे मित्रांनो, राकेश झुनझुनवाला यांचासुद्धा विश्वास या कंपनीवर परत आणखी वाढलेला आहे. कमी करत चाललेले शेअर्स त्यांनी परत वाढवलेले आहेत. ही एक महत्त्वाची गोष्ट प्रत्येक टायटन शेअरहोल्डरसाठी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर एका स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करायची असेल तर ती फक्त टायटन कंपनी आहे. या कंपनीमध्ये तुम्ही डोळे झाकून गुंतवणूक करू शकता. तुम्हाला आणखी काय वाटतं? व्हिडिओ आवडला तर मित्रांनी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुमच्या मनातील काही विचार असतील तर अवश्य कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर मित्रांना शेअर जरूर करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.